नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? विचार की कसे आहात सगळे? लाजला. तर आज आहे शनिवार आणि आम्ही आज चाललोय राऊतवाडी धबधब्यावरती. जायचं ना? असंच असू दे, मस्त वाटते, मजा वाटते. बरेच दिवस कुठे घेऊन गेलेलो नाही फिरायला, त्यामुळे आज राऊतवाडीला घेऊन जाणार. नको जाऊया आपण आज. नको जाऊया. कार्टून चप्पल घाला मग मला. मी कसं चप्पल घालू शकतो? ते बटन, लाल बटन मार. घाल लवकर चप्पल. ते पायाचा व्हिडिओ करताय. समुद्र आहे का? कॅमेरा पडेल. पुढचं व्यवस्थित शूट करता येते, त्यामध्ये जरासा जुगाड करायला लागणार आहे. जुगाड जरा स्टिक दे इकडे. तू जरा तू पुढेच बस. काय अरे ते काय टिश्यू. हा असा जुगाड केलाय. तर मंडळी, आम्ही आता राधानगरीत पोचलेलो आहे. राधानगरी बस स्टॉपवर तिथं वडा खातोय. सगळेजण वडे खातात. आईच्या आवडीच आहे. राधानगरीत बघण्यासारख्या 3 गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे राधानगरी बस स्टॉपवरनं डावीकडे गेल्यावरती साधारण एक 5-6 किलोमीटरवरती काळामावडी धरण लागतं. त्यानंतर राधानगरी बस स्टॉपवरनं उजवीकडे जाते आणि कोकणात जाते वेळ. साधारण एक 20 किलोमीटरच्या आसपास दाजीपूर अभयारण्याचं तिथं दाजीपूर अभयारण्य लागतं. म्हणजे एंट्री पास तिथून एंट्री व्हायची. आणि आता आम्ही जातो ते राऊतवाडीला. तर हे सुद्धा ह्याच्याकडनं साधारण राधानगरी बस स्टॉपपासून साधारण एक 10 ते 15 किलोमीटर अंतर असेल मायामध्ये. राधानगरीत आल्यानंतर ह्या 2-3 गोष्टी बघण्यासारख्या आहेत. आणि राहायची सोय वगैरे म्हणायची झाली तर राधानगरीतच होती. आणखी कुठे राहायची सोय वगैरे नाही. दाजीपूरमध्ये आहे. त्यासाठी आधी बुकिंग करावं लागतं. तर आता नाश्ता करायचा आणि आम्ही आता राऊतवाडी जाणार. तर आम्ही आता राऊतवाडीला पोहोचलेलो आहोत. गाडी पाठीमागे लावली आहे पार्किंगसाठी. गाड्या भरपूर आलेल्या आहेत, पर्यटक भरपूर आलेले आहेत. त्यामुळे गाडी लावायला पाठीमागे. तर इथून पुढे जायचं आहे.
तर हा आहे राऊतवाडी धबधबा. आता आम्ही जाणार आहे आतमध्ये आंघोळ करायला त्याच्यात. राऊतवाडी मस्तपैकी एन्जॉय करून झालेली आहे. आता सांगण्याचा काय विषय नाही, इथं त्या गोष्टी आहेत त्या सगळ्या फील करण्याच्या आहेत. त्यामुळे एक वेळ इथं येऊन तरी जावं नक्की. कसं वाटलं सांग तू? कसं वाटलं सांग? येणार काय परत येणार काय सांग रे? सांग काय ते सांग लवकर. वाट बघताय ते बघती, सांग लवकर. तर आता आम्ही जाऊन जेवण आणलेलं आहे, ते जेवणार आहे. आता बघूया जेवणाचा स्पॉट कुठे आहे तो. हे तू आधी मला सांगत होतास की जंगलात घेऊन जाऊ नका, मला भीती वाटते म्हणून. मग आता काय वाटतंय? आता काय वाटतं सांग. आता काय वाटतं सांग की. आता भीती वाटते. परत येणार आहेस? हा आता परत येणार काय इकडे तू आंघोळीला? नाही येणार ना? मग बरोबर परत तुला घेऊन येत नाही. मग तर आजचा व्हिडिओ आता मी आता संपवतोय. व्हिडिओ आवडला तर त्या राऊतवाडीला या, अवश्य भेट द्या. आणि व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. सुरक्षित धबधबा आहे. लहान मुलांपासून मोठ्या म्हाताऱ्यांपर्यंत सगळी मजा करू